वेलकम टू माय रूम. हे फ्रेंड्स, वेलकम टू ड्रीम होम. मी जेव्हा ही रूम डिझाईन करायला घेतली तेव्हा निशाद सेकंड स्टँडर्डमध्ये होता आणि गार्गी सिनियर KGमध्ये होती. बंक बेड करणं हे एक माझं बेस्ट डिसिजन होतं. बंक बेड करताना खालचा जो बंक आहे तो आम्ही 6 फीटचा केलेला होता. जनरली खालचा जो बंक असतो तो 3 फीटचा किंवा 4 फीटचा असतो, परंतु बंक बेड खालचा बंक मोठा केल्यामुळे त्यांचे फ्रेंड्स आले किंवा कझिन्स आले व्हॅकेशनमध्ये, तर त्यांना एक छान स्पेस इथे मिळते. वरचा जो बंक आहे तो आम्ही 3 फीटचा केलेला आहे. This is my favorite place. कलर कॉम्बिनेशन आम्ही नेचरपासून इन्स्पायर असलेले कलर जसे की ग्रीन, ब्ल्यू, ब्राऊनच्या शेड इथे वापरलेले आहे. जंगल थीम असलेलं कबर्डचं लॅमिनेट आम्ही कस्टमाइज करून घेतलेलं आहे आणि हीच थीम आम्ही पुढे POPला वापरलेली आहे. बेडच्या स्टेप्स आम्ही कस्टमाइज केल्या आहेत. ग्रे कलर आणि तेही टेक्स्चर लॅमिनेटमुळे मुलं इथे स्लीप होत नाहीत. स्टेप्सच्या खालचा स्पेससुद्धा आम्ही स्टोरेज म्हणून इथे वापरलेला आहे. गार्गीची हाईट छोटी आहे त्यामुळे तिच्या डेली यूजचे जे कपडे आहेत ते मी इथे स्टोअर करते. हे छान असे शर्ट आणि पॅन्टचे क्यूट असे हँडल आम्हाला मिळालेले. हे सगळे पेंटिंग्स निशादने लॉकडाऊनमध्ये केलेले आहेत. ही पूर्ण वॉल त्यांनीच डिझाईन केलेली आहे, त्यामुळे छान असं मोनोक्रोमॅटिक लुक आणि पर्सनलाइज टच याला मिळालेला आहे. Like, subscribe and share.